नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची नव्यानं उभारणी। शिवरायांच्या पुतळ्याचं महाराष्ट्रात राजकारण झालं, दीपक केसरकर यांचं प्रतिपादन। आणि शिवजयंतीनिमित्त मालवण सावंतवाडी भगवामय। आता पाहूया सविस्तर बातम्या। शिवरायांच्या पुतळ्याच्या कोसळण्याचं महाराष्ट्रात राजकारण झालं असं आमदार दीपक केसरकर म्हणाले। मालवणात शिवरायांच्या नव्या पुतळ्याच्या कामाचा पायाभरणी समारंभ झाला, यावेळी ते बोलत होते। एक आनंदाचा प्रसंग अशासाठी आहे की आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची जयंती आहे। त्या निमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो। आपणा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर आभार मानले पाहिजे ते भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींची, की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं तेज ओळखलं। संपूर्ण भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा प्रसार कसा होईल हे त्यांनी बघितलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं नुसतं स्वप्न बघितलं नाही, ते स्वप्न साकार करून दाखवलं आणि स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर सुराज्य कसं असावं हे त्यांनी संपूर्ण भारताला दाखवून दिलं। आणि म्हणून मला आपल्याला एकच सांगायचं आहे की अमेरिकेसारख्या महासत्तेला व्हिएतनामसारख्या छोट्याशा देशाने पराभूत केलं आणि ज्याला व्हिएतनामचे अध्यक्ष हे भारताचे पाहुणे म्हणून भारतामध्ये आले, त्याला राजशिष्टाचार आटोपल्यानंतर त्यांना विचारण्यात आलं की भारतात तुम्हाला कुठल्या जागेला भेट द्यायचं आहे। त्याला त्यांनी सांगितलं की मला रायगडला भेट द्यायचं आहे। रायगडला ते गेले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ते नतमस्तक झाले आणि त्यांनी सांगितलं की ज्या गुरिल्ला युद्धामुळे आम्ही अमेरिकेला पराभूत करू शकलो त्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहेत। आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हे एक वेगळं शास्त्र संपूर्ण जगामध्ये नंतरच्या काळामध्ये मान्य झालं। नाविक दलाची स्थापना त्यांनी केली। पहिले नाविक दलाचे राजे ते होते, परंतु हे करत असताना अभिमानाची गोष्ट की त्यांच्या नाविक दलाचं मुख्यालय हे विजयदुर्ग किल्ला होता। आज सुद्धा तुम्ही विजयदुर्ग किल्ल्यावर गेला तर त्या ठिकाणी गोदी आहेत आणि त्या गोदीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जहाजे बांधली जायची। आम्ही आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते आमदार असताना त्यांनी अशी संकल्पना मांडलेली होती की विजयदुर्गला छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि आंग्रेंचं स्मारक व्हावं आणि ते एक पर्यटन स्थळ सुद्धा व्हावं। त्याची सुद्धा सुरुवात झालेली आहे, त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे आणि लवकरच तो प्रकल्प सुद्धा साकारेल। स्वतः पंतप्रधान मोदी साहेब या ठिकाणी आले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले आणि अत्यंत दिमागदार असा सोहळा इंडियन नेव्हीच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला। आणि ही सुद्धा अभिमानाची बाब आहे की आज नेव्हीचा जो ध्वज आहे त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आहे। हे प्रत्येक भारतीयांच्या आणि प्रत्येक मराठी माणसाला सुखवणारी बाब आहे। आणि म्हणून मला आपल्याला या निमित्ताने आपणा सगळ्यांचं आणि विशेषतः पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन अशासाठी करायचं आहे की जो दुर्दैवी अपघात घडला त्या अपघाताचं फार मोठं राजकारण हे महाराष्ट्रामध्ये घडलं। शेवटी अपघात हा अपघात असतो, परंतु त्या अपघातामध्ये असलेला तो पुतळा, त्याच्यापेक्षा भव्य पुतळा आज या ठिकाणी साकारतोय आणि पुरेसा वेळ मिळाल्यामुळे भारतातले जे सर्वोत्कृष्ट मूर्तिकार आहेत, ज्यांना पद्मभूषण किताब देऊन भारत सरकारने विभूषित केलेलं आहे, त्यांनी आता हे डिझाईन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं डिझाईन। त्याच्यावरची तुम्ही महाराजांची प्रतिमा बघितली, त्याच्यावरचे हावभाव बघितले तरी अतिशय जिवंत असं स्मारक या ठिकाणी उभं राहणार आहे। या निमित्ताने पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन करत असतानाच मी त्यांना विनंती करू इच्छितो की इथं मालवण नगरपालिकेचं आरक्षण या शेजारच्या भूखंडावर आहे, पण त्याचा एक चांगला असा नकाशा हा आम्ही आर्किटेक्टकडून करून घेतलेला आहे। आपण सर्वजण मिळून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेऊ। कालच आमची बैठक नगरविकास खात्याची आदरणीय शिंदेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली झालेली होती, तर त्याच्यामध्ये ही जमीन ॲक्वायर करून त्या ठिकाणी अशा तऱ्हेची शिवसृष्टीची उभारणी व्हावी की सगळ्या भारतातली लोक या ठिकाणी यावी आणि यासाठी आम्हाला शासकीय पातळीवर जे जे करायला लागेल
आम्ही सर्वतोपरी करू असं आपल्याला आश्वासित करतो. मालवणची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे. त्याच्यामुळे त्याचा विकास कधीही थांबणार नाही आणि त्याच्यासाठी चांगले असे आमदार आपण निवडून आणलेले आहे. त्याच्याबद्दल सुद्धा मालवणकरांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आपण सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. शिवजयंतीच्या निमित्तानं राजकोट किल्ल्यावर पुन्हा एकदा पुतळ्याच्या पायाभरणी कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार निलेश राणेंनी त्या जुन्या घटनेची आठवण करून दिली. तसेच सुरक्षिततेसाठी स्मारकाभोवती सीसीटीव्ही लावावेत अशी मागणी प्रशासनाकडे केली. सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. ज्या दैवतामुळे आपण जी ओळख आज सांगू शकतो त्या दैवताची आज जयंती आहे आणि ती जयंती आज देशभर साजरी होते आणि ती अशीच वर्षोनवर्ष साजरी राहू दे, साजरी होऊ दे ह्यासाठी महाराजांचं आणि महाराजांची ओळख, त्यांचा इतिहास हा प्रत्येक पिढीला कळावा, तो अजून मोठा व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. नुसतं शुभेच्छा देऊन आणि नुसतं रॅली काढून एक दिवस शिवजयंती साजरी करून खरे महाराज पुढच्या पिढीला कळतील का याचाही आपण सगळ्यांनी विचार करावा. आज शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मान्य पालकमंत्री साहेबांनी इथे पायाभरणीचा कार्यक्रम आत्ताच संपन्न झालेला आहे. या पायाभरणीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असताना आणि ही क्लिप बघितल्यानंतर मला 100% विश्वास आहे की हा पुतळा परत एकदा मोठ्या दिमाखामध्ये इथे उभा राहील याबद्दल माझ्या मनामध्ये आता शंका नाही. हे सांगत असताना मी मगाशी पालकमंत्री साहेब, मी आमचे अभियंता जे केणी साहेब आहेत त्यांच्याशी बोलत होतो. त्यांना मी एक विनंती केलेली आहे की आपण जो खर्च या वास्तूसाठी उभा केलेला आहे, मागच्या काही प्रकरणामध्ये काही तटबंदी होती, ती कोसळली होती, त्याचाही आपण पुऱ्या किल्ल्याचा सर्वे करावा आणि तो सर्वे करत असताना जर 5-10 करोड रुपये वाढले तर आपण ते किमान द्यावे, कृपया करून आपण द्यावे. कारण का काय झालं, आपण फक्त एका बाजूला बघून उपयोग नाही. हा किल्ला आहे चारही बाजूनी आणि केणी साहेबांना ते सगळं माहिती आहे. ते सगळे फिरून अनेक दिवसांपासून सन्माननीय अभियंता केणी साहेब त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊ दे, फार मेहनत त्यांनी या कार्यक्रमासाठी घेतली आणि त्यांनाही आम्ही सांगत होतो की साहेब ही सगळी तटबंदी जी आपल्याला वाटते कुठेतरी दुरुस्त होणं गरजेचं आहे किंवा नवीन पद्धतीने इथे उभारणी करणं गरजेचं आहे, ते आपल्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून व्हावं. त्यासाठी जो काही खर्च आहे तो पालकमंत्री साहेब आपण कृपया करून द्यावा एवढी विनंती आज या व्यासपीठावरून मी करतो. ही वास्तू उभी राहत असताना अनेक आठवणी ह्या वास्तूच्या आहेत, पण मला आता इतिहासात जायचं नाही. फक्त अजून एक विनंती आपल्याला मी करणार आहे. जर आपल्याला मागचं प्रकरण माहीत असेल तर साहेब इकडे आपल्याला सर्वात जास्त सिक्युरिटीची गरज आहे. कारण का माझा जो संशय होता तो मी मीडिया समोर पण बोलून दाखवला. घातपात झाल्याचाही मला संशय होता, त्याचे काही पुरावेही माझ्याकडे होते, ते मी सभागृहातही बोलून दाखवलेलं आहे. तर परत कधी कोणी हिम्मत इथे घातपात करू नये, घातपात करायची करू नये यासाठी मोठी सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे राहावेत. इथे रात्रीचा पूर्ण अंधार असतो, इथे रात्रीच्या अंधारामध्ये इथे हायमास्ट असावा, इथे लाइटिंग पद्धत असावी, म्हणजे सिक्युरिटीच्या माध्यमातून आपल्याला कुठलीही तडजोड करता कामा नाही, कुठली बाजू रिकामी राहता कामा नाही. कारण का हा जर परिसर तुम्ही बघितला, आजूबाजूला डोंगर आहे, समोर समुद्र आहे, तर काही लोक संध्याकाळी आली आणि ते कुठून आली, तुम्ही किल्ल्याच्या ह्या बाजूनी चढू शकता आणि ह्या बाजूनी तुम्ही आतमध्ये येऊ शकता. म्हणून कुठल्याही बाजूनी किल्ला हा असुरक्षित राहू नये म्हणून मी आपल्याला ही विनंती केली. सीसीटीव्ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, लाइटिंग इथे अतिशय महत्त्वाची आहे. आपण ज्या रस्त्याने इथे आतमध्ये आलात, संध्याकाळी जर आलात
ते इकडे परिस्थिती फार वेगळी आहे. आपल्याला पण SP साहेब माहिती आहे, मी आपल्याला एक पत्रही दिलं होतं. मी इकडे मला वाटतं PI आहेत त्यांनाही मी पत्र दिलं होतं. PI साहेब आपण किती लक्ष दिलं मला त्याच्यामध्ये माहीत नाही, पण SP साहेब आपण पण याच्यावरती लक्ष द्यावं. चारी बाजूनी ह्या किल्ल्यावरती कोणी माणूस चढू शकतो, त्याच्यासाठी वेगळी टेक्निकल ट्रेनिंगची पण गरज नाही. आणि म्हणून घातपात झाला असावा असा जो मला संशय होता, काही पुरावे होते ते मी सभागृहातही बोलून दाखवले. परत कधी आयुष्यामध्ये आमचं छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे, परत कोणाची हिंमत होऊ नये यासाठी आपण कडक कारवाई करावी, कडक दक्षता घ्यावी, यासाठी मी या व्यासपीठावरून आपल्याला विनंती करतोय. आपण या कार्यक्रमाला आलात, आपण सगळे आलात, कोळंबकर साहेब आपण आलात, केसरकर साहेब आपण आलात, यजमानी म्हणून मी आपल्याला सगळ्यांचं मी स्वागत करतो. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर पाहणी करण्यासाठी आलेल्या ठाकरे आणि महायुतीचे कार्यकर्ते भिडले होते. तेव्हा राजकोटच्या किल्ल्यावरील संरक्षक कठड्याचे चिरे कोसळले होते. ही घटना घडल्यानंतर निलेश राणेंनी स्वतः जातीनिशी लक्ष घालून ते चिरे लावून घेतले होते. या कृतीचं मंत्री नितेश राणेंनी कौतुक केलंय. पाहूया. महाराष्ट्रातला, सिंधुदुर्गातला, कोकणातल्या जनतेला कळलं पाहिजे की ह्या सगळ्याचं राजकारण कसं केलं जातं. फक्त त्यावेळी स्वतःच्या द्वेषाच्या राजकारणासाठी इथे यायचं, घोषणा द्यायची, या भागाला अपवित्र करायचं. मला आठवतं की तेव्हा खूप गर्दी इथे झालेली आणि काही लोकांच्या धक्क्यामुळे या आजूबाजूचं कंपाऊंड वॉल तुटलेलं. मला अभिमान वाटतो निलेश साहेबांचा. तेव्हा ते सगळी घटना संपल्यानंतर निलेश साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी तिथे उभं राहून स्वतःच्या हाताने ते सगळे दगड तिथे उभे केले आणि त्या उभे केला आणि सगळ्याच्या नीटनेटकं करून इथून गेले. याला म्हणतात मातीबद्दल प्रेम, याला म्हणतात शिवरायांबद्दल आदर. नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक आक्रमक झाले होते. या घटनेचा संदर्भ देत मंत्री नितेश राणेंनी त्यांच्या नावाचा उल्लेख न करता खिल्ली उडवली आहे. पाहूया. नुसतं राजकारण करणं, नुसतं एक दुसऱ्यावर टीका करणं यापर्यंत न थांबता शब्दापलीकडे कृतीतून शिवरायांबद्दल आदर दाखवणं, या मातीबद्दल आदर दाखवणं, सिंधुदुर्ग आणि कोकणाच्या जनतेची चिंता करणं, विकासाबद्दल हातभार लावणं, ह्यालाच आपण आदर्श लोकप्रतिनिधी म्हणतो. आणि म्हणूनच विधानसभेमध्ये मालवणच्या जनतेने अतिशय योग्य निर्णय घेतला आणि एक योग्य लोकप्रतिनिधी ते बसवला. नाहीतर होते काही दांडे घेऊन फिरणारे. आता दांडाच हातात राहिला, बाकी काहीच राहिलं नाही. आता ना कोण दांडा बघत ना कोण त्याला बघत. ते दांडा जाड झालाय की तो व्यक्ती जाड झाला तर कोणच बघत नाही, कोण ढुंकून पण बघायला बघत नाही. म्हणून या गोष्टीची जाणीव सिंधुदुर्गाच्या आणि कोकणाच्या जनतेने केली पाहिजे. हे आमचे जे काही प्रतिस्पर्धी आणि विरोधक ज्याला आपण म्हणतो, छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर फक्त राजकारणासाठी करायचा. राहुल गांधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीदिनी श्रद्धांजली म्हणून ट्विट केलं होतं. हे ट्विट वादग्रस्त ठरलंय. यावरून मंत्री नितेश राणेंनी टोला लगावलाय. पाहूयात. केसरकर साहेब, आपल्याला आश्चर्य वाटेल, आज मुद्दामून तुम्ही राहुल गांधीजींचं ट्विट बघा. आज शिवरायांची जयंती आहे आणि हे माशे यांच्या डोक्याचं खरंच संशोधन करायला पाहिजे, यांच्या मेंदूचं. त्या येण्याने ट्विटरवर ट्विट काय केलंय की जयंतीच्या ट्विट करत असताना त्याच्यामध्ये श्रद्धांजली वाहिली. मग याला आता चपलाने मारायचं की बुटाने मारायचं हा आता पर्याय. म्हणजे अशा लोकांना हे आपल्या देशाचे नेते बनवू पाहतायत. यांना
निमित्ताने करायला पाहिजे. ज्या नालायकाला शिवरायांची जयंतीच्या दिवशी अगर श्रद्धांजलीचा उल्लेख अगर तो करू पाहतोय, तर त्याला परत या महाराष्ट्राच्या भूमीवर पाऊल ठेवायला द्यायचं का, हा विचार महाराष्ट्राच्या जनतेने या निमित्ताने करायला पाहिजे. म्हणजे नुसतं शिवरायांच्या नावाने राजकारण करायचं आणि अशा पद्धतीची भूमिका त्याच्या वेळी घ्यायची, म्हणूनच त्या लोकांना आता घरी बसवलाय ना. तिसरा टर्म दिलेला आमच्या आदरणीय मोदी साहेबांना परत एकदा नेतृत्व दिलाय आणि त्या दिवशी मोदी साहेबांनी लोकसभेमध्ये चांगला उल्लेख केला की बाबा आमची फक्त तिसरी टर्म झाली आहे, म्हणून अजून 25-30 वर्ष बाकी आहे, फक्त तिसरीच आहे. म्हणजे आता राहुल गांधीला नंतर वृद्धाश्रम पर्यंत ठेवायला लागेल अशापर्यंतचा प्रवास आहे. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टीची दखल जनता म्हणून, मतदार म्हणून ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्राचं सरकार म्हणून आम्ही आपल्याला विश्वास देतो. आमचे PWDचे केडे आहेत, दिवस रात्र काम करतायत, त्यांनाही हा डाग PWD वरचा पुसून टाकायचा आहे. कारण का त्यावेळी ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग असेल, आमचे महाराष्ट्र असेल, आमच्या PWD खात्यावर जो काही काळा ठपका लागलाय, केनेजी या निमित्ताने आपण कृतीतून तो पुसून काढायचा आहे आणि लोकांना अभिमान वाटला पाहिजे, लोकांनी कौतुक करायला पाहिजे किंवा अन्य राज्यांनी या प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी इथे आला पाहिजे की बाबा ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या सरकारने त्या मालवणमध्ये ज्या पद्धतीने पुतळा उभारलाय, स्मारक उभारलाय, तो आम्हाला आमच्या राज्यात पण उभा करायचा आहे. अशा पद्धतीचं कौतुक करण्यासाठी लोक इथे आली पाहिजे. या पद्धतीचं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पायाभरणीचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झाला. यावेळी आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार कालिदास कुळमकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून शुभारंभ करण्यात आला. यावेळी उभारण्यात येणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिकृती पालकमंत्री नितेश राणे यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. खरी किरीटा परी गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा लहरी भगवा ध्वजा गौला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. देवगड येथील आंबा बागायतदार दत्ताराम उर्फ दत्तू सावंत यांनी आपल्या देवगड येथील आंबा कलम बागेमध्ये सेंद्रिय खतांचा वापर करून तसेच सेंद्रिय पद्धतीनं हापूस आंब्याचं संगोपन करून उत्पादन मिळवलंय. हापूस आंब्याचं भरघोस उत्पादन यासाठी त्यांनी रासायनिक खतं, कीटकनाशकांचा वापर कटाक्षानं टाळावा असं आवाहन देखील केलंय.
देवगड येथील काही आंबा बागायतदार जे सेंद्रिय शेतीतून उत्तम प्रकारे उत्पादन मिळवत आहेत, त्यातीलच दत्तू सावंत यांच्या बागेमध्ये आज त्यांनी सेंद्रिय शेतीतून चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळवलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे हे जे आहे ते सेंद्रिय शेतीतून उत्पादन मिळवलेलं आहे. नमस्कार. आता जिथे आपण उभे आहोत तर आमच्या मागे जे काही आंब्याचं झाड दिसते हे प्रॉपर देवगड वळीवंडे या गावामध्ये हे माझ्यासोबत आहेत दत्ताराम सावंत यांचीही बाग आहे. आणि हे काहीही ह्या झाडांसाठी रासायनिक न करता पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने ही झाडं आज तुम्हाला दिसतात आहे. यामध्ये आंबा धरलेला आहे. अजून याची साफसफाई पण केलेली नाही आहे, कारण फवारणी असती तर हे तुम्हाला दिसलं नसतं. तर आज हे जे काय दिसते आहे ते पूर्णपणे नैसर्गिक आंबा इथे धरलेला आहे. आणि पूर्णपणे जसा ओरिजिनल आंबा पाहिजे जो इथे यायचा पहिला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर, त्याच मुहूर्ताला या आंबा तयार होणार आहे. आणि ह्याची गोडी अतिशय 100% नैसर्गिक असल्यामुळे एकदम उत्कृष्ट प्रकारची गोडी याची मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आम्ही विनम्र आवाहन करतो आहे की तुम्ही नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीकडे वळा, रासायनिकचा खर्च कमी करा, जेणेकरून विषमुक्त आंबा आणि चांगलं उत्पन्न मिळेल. माझ्याकडे 25 लोकांच्या शेतकऱ्यांच्या म्हणजे जे लोक मुंबईला राहतात त्या लोकांनी माझ्याकडे बागा ताब्यामध्ये दिल्या आहेत. आणि त्यांना रासायनिक नाही पाहिजे म्हणून मला ते बोलले की तू काय ते करायचं ते कर. म्हणून मी माझ्या पद्धतीमध्ये पूर्ण सेंद्रिय पद्धतीमध्ये केलेलं आहे. मी शेणाचा वापर करतो, लेंडीचा वापर करतो, पालापाचोळा हा मुळामध्ये कुसून त्यांना हे खतपाणी देऊन कुठलीच एकही रुपयाची फवारणी न करता हे पूर्ण आंब्याला जे आंबे लागलेले आहेत ते सेंद्रिय पद्धतीत लागलेले आहेत, नैसर्गिक. आणि लोकांना मी सांगतो आहे की फवारण्यात बंद करा, ॲटोमॅटिक आंबे येऊ शकतात. पूर्णपणे पहिलं अगोदर जे शेती चालायची ती नैसर्गिक होती आणि त्या पद्धती पण आज निसर्ग साथ देतो आहे. पण आपला शेतकरी आहे तो कुठेतरी फवारणीकडे जातो आहे आणि माणसांच्या त्या विषबाधामुळे आणि त्या शरीराची वाट लावून घेत आहेत काही लोक, असं मला वाटतं. माझ्याकडे ज्यावेळी बाहेरचा रेट 2000 रुपये पेटी चालते त्यावेळी माझ्याकडे 5000 पेटी लोक घेऊन जातात. आणि माझ्याकडे बाहेरून लोक येतात आणि सेंद्रिय आंबा कुठे मला त्यांना लोकांना माझ्या प्रसिद्धीमुळे माझ्याकडे येऊन मी त्यांना डायरेक्ट आंबा मी देतो. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पायाभरणी सोहळा होतोय. आमदार निलेश राणे यांनी राजकोट इथं येऊन कामाची पाहणी करत आढावा घेतला. त्यानंतर आमदार निलेश राणे काय म्हणाले पाहूया. राजकोट जिल्ह्यावर ह्या राज्य सरकार महायुतीच्या सरकारमध्ये 100 दिवसामध्ये एक प्लॅन तयार करण्यात आला. त्यामध्ये राजकोट किल्ल्यामध्ये जो मागचा प्रसंग घडला होता त्यामध्ये आता भव्य दिव्य शिवाजी महाराजांचा पुतळा इथे उभारण्यात यावा ही आमची सगळ्यांचीच मागणी होती. आणि तो लवकरात लवकर व्हावा, दर्जेदार व्हावा, चांगल्या क्वालिटी म्हणतो त्या सगळ्या क्वालिटी चेक करून व्हावा, असं सगळं आमचं तेव्हापासूनचं जे काय म्हणणं होतं ते आता पायाभरणीचा कार्यक्रम, ह्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला पालकमंत्री निलेश राणे येणार आहेत. विधिवत जी काही पूजा होईल त्यानंतर पायाभरणीला सुरुवात होईल. आणि मला असं वाटतं महिन्याभरामध्ये आपण हा पुतळा इकडे उभारणार आहोत. सगळं काय त्या क्लिपिंगमध्ये आहे, कोण करणार आहे, कुठल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं जाणार आहे आणि सगळे डिटेल जे काय आहेत पुतळ्यासंबंधात ते सगळे आपल्याला त्या क्लिपिंगमध्ये आपल्याला दिसतील. मूर्तिकार कोण, कुठलं मटेरियल वगैरे सगळं. म्हणून एक भव्य दिव्य इकडे वास्तू उभी राहावी महाराजांची, एवढी आमच्या सगळी शिवप्रेमींची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राला जो मागचा प्रसंग घडला तो डोक्यातून काढून टाकण्यासाठी एक चांगली आणि एक भव्य दिव्य वास्तू इथे आम्ही उभी करणार. आणि महायुती सरकारचा जो काही मानस आहे की 100 दिवसाच्या आत, सरकारच्या 100 दिवसाच्या आत पुतळा इकडे उभा राहावा अशी
सरकारची जी काय इच्छा आहे ती लवकर आपल्याला पूर्ण होताना दिसेल. छत्रपती शिवाजी महाराज हा आमचा आस्थेचा विषय, आमचं दैवत आहे. मागचा जो प्रसंग घडला तो दुर्दैवीच होता, पण आता असली कसली चूक होता कामा नाही. महाराष्ट्राचं सरकार भक्कमपणे या सगळ्या विषयाकडे बारकाईने लक्ष देऊन आहे. एकही चूक होता कामा नाही. म्हणून जी क्लिपिंग मी तुम्हाला सांगतोय त्याचं आपण जर ते बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कुठल्या दर्जाचं आपण मटेरियलपासून सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देऊन ही वास्तू उभी करतोय. आणि आपल्याला साजेशीर असं, महाराजांना साजेशीर असं आपण इकडे एक वास्तू उभी करतोय. आणि म्हणून लक्ष जेवढं सरकारचं आहे तेवढं आमचं सगळ्यांचं आहे. परत असं कधी घडू नये याबद्दल आम्ही दक्षता घेतोय. महाराज हा आमचा आस्थेचा विषय आहे, आमचं दैवत असल्यामुळे इकडे आमदार खासदार हा विषय नसतो. जिथे महाराज येतात इकडे मग कुठलं पद महत्त्वाचं नसतं, काही डोक्यात आमच्या नसतं. फक्त एक शिवप्रेमी म्हणून आम्हाला ही वास्तू दिमाखात उभी राहताना आम्हाला बघायची आहे. त्यासाठी जी काही गोष्ट लागेल, ज्यासाठी जी काही मेहनत लागेल ती सगळी आम्ही करायला तयार आहोत. आणि म्हणून एक शिवप्रेमी म्हणून पद वगैरे महत्त्वाचं नसतंच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आम्हाला कुठलंच पद महत्त्वाचं नाही. एक चांगली वास्तू, दर्जेदार वास्तू उभी राहावी ही मनामध्ये इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण होईल याची मला खात्री आहे. मागच्या पहिल्या 100 दिवसामध्ये हे जर काम पूर्ण झालं आणि त्या क्वालिटीचं पूर्ण झालं, क्वालिटी आम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची आहे. कारण का इतिहास काहीतरी वेगळा आहे, म्हणून परत एकदा ते इतिहास असा घडू नये म्हणून क्वालिटीवर आम्ही जास्त लक्ष आणि भर दिलेला आहे. एकदा ते पूर्ण झालं, सगळं काय आम्हाला कळलं की हो आता हे सगळं व्यवस्थित आहे, टिकेल अनेक वर्ष आणि ते तसंच राहील असं आम्हाला एकदा खात्री पडल्यानंतर आम्हाला तरी पाहिजे की 100 दिवसाच्या आत व्हावं आणि ते होईल असं आम्हाला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं मालवणात टोपेवाला हायस्कूल ते पिंपळपार भरड बाजारपेठ मार्गे राजकोट पर्यंत भव्य पदयात्रा काढण्यात आली. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील मोठ्या संख्येनं शिवप्रेमी सहभागी झाले होते.
ठाकरेंना जशी घमेंट आहे तशी राहुल गांधींमध्ये आहे, अशी टीका आमदार निलेश राणेंनी केली आहे. राहुल गांधी हे पूर्णपणे त्यांचं जे काय मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. महाराजांचा खऱ्या अर्थाने कुठलंही ट्विट, मला 100% खात्री आहे ते ट्विट स्वतः वाचत देखील नाही. त्यांचं ऑफिस बनवत असेल आणि त्यांना आदरांजली श्रद्धांजली कसलेच फरक माहिती नसल्यामुळे हा माणूस फॉरेनर आहे. तर फॉरेनर व्यक्तीला तुम्ही काय आपल्या संस्कृतीबद्दल कसली आपण त्याच्यासमोर आपण विचारणार की तू का बोललास? फॉरेनर आहे तो. आणि म्हणून एकरूप गांधी परिवार, राहुल गांधी स्वतः, प्रियंका गांधी हे कधीच एकरूप देशाची होऊ शकत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे जे आज त्यांनी अपमान केलेला आहे. ह्या अशा अपमानाची खरं तर त्यांनी माफी मागितली पाहिजे. काँग्रेस पक्षाने माफी मागितली पाहिजे. अनेकांचं दैवत असणारे आमचे शिवाजी महाराज, त्यांच्यावर ज्या काही गोष्टी चुकून जरी घडल्या असतील तरी त्या अपमानाच्या आहेत. तुम्ही माफी मागितली पाहिजे. पण तेवढं मनाचा मोठेपणा हे राहुल गांधी दाखवणार नाही, मला त्या गोष्टीची खात्री आहे. कारण का ते अजूनही त्यांच्यात घमेंड, जसं आम्ही म्हणतो ठाकरेंमध्ये जशी घमेंड आहे तशी गांधींमध्ये पण तशीच घमेंड आहे. ती कधी जाईल असं वाटत नाही. पण राहुल गांधी देशाची संस्कृती माहीत नसलेला व्यक्ती आहे आणि अशा व्यक्तीला काँग्रेस पुढं करत आहे देश चालवण्यासाठी. ह्याच्यापेक्षा मोठा हास्यास्पद गोष्ट होऊ शकत नाही. शिवसेना आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर यांनी शिवजयंतीनिमित्त किल्ले सिंधुदुर्ग येथील शिवराजेश्वर मंदिरात नतमस्तक झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. जय भवानी जय शिवाजीचा जयघोष करत किल्ले सिंधुदुर्ग इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव शिवराजेश्वर मंदिर असून आमदार निलेश राणे हे दरवर्षी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त नतमस्तक होतात. यावेळी आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर यांनी एकत्रित शिवरायांचं दर्शन घेत नतमस्तक झाले. दरवर्षी आम्ही शिवजयंतीच्या दिवशी महाराजांचं जे मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे तिकडे आम्ही येतो, महाराजांसमोर नतमस्तक होतो. आम्ही दरवर्षी, म्हणजे आता किती वर्ष झाली सांगूही शकणार नाही, जेव्हापासून आठवतो तेव्हापासून शिवजयंती हा जो दिवस आहे हा एका सणाप्रमाणे आम्ही साजरा करतो. आणि आज महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी, महाराजांची कृपादृष्टी आमच्यावर, महाराष्ट्रावर, भारतावर असण्यासाठी आम्ही आज त्याच्यासमोर नतमस्तक झालो. महाराज हे आमचं दैवत आहे, म्हणून दैवताची पूजा करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे आजही इकडे आलो. आणि आज दिवसभर शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत. फक्त आमच्या जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर, देशभर आज शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत. आणि त्यासाठी आम्ही आज सगळे एकत्र दरवर्षी जसे येतो तसे आज इकडे आलो. स्वराज्य संघटना सावंतवाडीच्या वतीनं आयोजित शिवस्वराज्य रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राजवाडा येथून युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला. भगवे फेटे, भगवे झेंडे यामुळे शहर भगवामय झालं होतं. गवला तारा तिनी राहरा करता शिवाजी राजा. शिरशी
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची नव्यानं उभारणी. शिवरायांच्या पुतळ्याचं महाराष्ट्रात राजकारण झालं, दीपक केसरकर यांचं प्रतिपादन. आणि शिवजयंतीनिमित्त मालवण सावंतवाडी भगवामय. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.